ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ गुरुभ्यो नमः. हरि ओम. आम्ही हे पुरुषोत्तम मासाचे महात्म्य चिंतन करताची. कालचे दिवसपर्यंत दीपदानाचे आणि पुरुषोत्तम मासाचे महत्त्व कसं आहे म्हणून सांगून घेऊन आम्ही ऐकलीची. हंतु मुखार सून कसन सांगतात ती म्हणून सांगणारी एक व्रताचे उद्यापन करचे म्हणून खंचे व्रत असे बरो त्याचे उद्यापन करचे विधान कसने खंची रीतीर पूजन करचे त्याचे महत्त्व कसने म्हणून सांगून पुनः त्यांनी सांगतसजी. हे आमका ऐकल्ले कसने म्हणून सरी दृढधन्मालेची उपाख्याने दृढधन्मरायाक मनांत संशय असेल त्यांना अनुग्रह करचीಗೋಸ್ಕರ ऐलेची वाल्मिकी मुनी त्यांनी इतले पूर त्यांनी अनुग्रह केले. तदनंतर त्यांनी निमगित असाची दृढधन्मालगी निमगित कसने म्हणून सांगणारी अथ सम्यक वद ब्रह्मन्न उद्यापन विधिं मुने पुरुषोत्तम मासीय व्रतीनाम कृपया नृणाम. अशी तुम्ही पुरुषोत्तम मासाचे पूरा विचारणे पर तुम्ही सांगले. तदनंतर हा जे उद्यापन कोणचे विधी कसने म्हणून सांगून सांगायची म्हणून वाल्मिकीला निमून घेतले की त्यांनी सांगताची समासद प्रवक्ष्यामी मासे श्री पुरुषोत्तमे उद्यापन विधिं सम्यक व्रत संपूर्ण हेतवे. असताना समासतः तुमकाम याच्या सर्व विचारणे बरोबर सांगतात. खंचिकतिरी म्हणून सांगणारी ह्या एक उद्यापन करू का खंचिकतिरी म्हणणारी व्रत संपूर्ण हेतवे व्रत केलेले संपूर्ण जाऊ का म्हणून सांगितली एक उद्देशान करताना हा तुमके सांगता म्हणून त्यांनी सांगतात. केद्न कोरक हे उद्यापन म्हणून सांगणारी कृष्णपक्षे चतुर्दश्यां नवम्यां पुरुषोत्तमे अष्टम्यां वात कर्तव्यम उद्यापन मुदीरितम. हे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष हे शुक्ल पक्षदनंतर ते कृष्ण पक्षान देऊ तसले कसनी एक अष्टमी तिथ्यस नवमी अस अथवा चतुर्दशी तिथ्यस हे तीन तिथी भितरी एक दिवस उद्यापन कोरका म्हणून सांगून घेऊन म्हणतात. यथा लब्धोपहारेण मासे श्री पुरुषोत्तमे पुण्योस्मिन् प्रातरुत्थाय कृत्वा पौर्णवार्णिकी क्रियाः. खंची रीतीरी प्रति दिवस चोल घेऊन असतात की कसन की एक तक्का मास नियम म्हणून सांगून धोरण असतात त्या रीतीरी सर्व मासपर्यंत ते एक आराधन कोरून व्रत कोरून घेऊन त्या दिवसाक खंचे दिवस उद्यापन करतात की त्या दिवसाक प्रातरुत्थाय प्रातःकालाचेरी वगी उठून घेऊन पौर्वाणिकी सकणी करत असले कसन आन्हिक क्रिय म्हणता आम्ही प्रत्येकनि परा कोण घेऊन समाहित मन भूत्वा चांगदानसले मन इत्यादी परा धवन घेऊन 30 विप्रा निमंत्रित ಲೆಕ್ಕಾರಿ 30 जन ब्राह्मणांक सपत्नीक दावन घेऊन तंक अपोका म्हणून खंची रीती रस्का ब्राह्मण त्यांनी म्हणतात सदाचारान विष्णु भक्ती परायणान सपत्नीक दावनस्का सदाचारवंत दावन घेऊनस्का विष्णु भक्ती परायण दावनस्का तसला ब्राह्मणांक अपोका म्हणून आत्ता कालांतू इतले जन मेळचे कष्टाचे आमका त्यातना कितले आमका यथा शक्ती असता तितले जनांक आम्ही घरकडे अपोका म्हणून सांगून घेऊन म्हणतात. अंत म्हणतात मुखारी यथाशक्त्या अथवा सप्त पंच वित्तानुसारतः 7 पुरो 5 पुरो आमगे कितली संपद असता ताका अनुसार दावन घेऊन तंका आम्ही अपोका मध्याह्न समयांतानी येऊ का तदर्थेन दिशक्त्यानुसारतः पंचधान्येन कुर्वीत सर्वतो भद्रमुत्तमम. अशी पंचधान्य इत्यादी परा ಒಟ್ಟುಕೋನ್ घेऊन तदनंतर एक विशेष दावन घेऊन 4 कलशा स्थाप्याः 4 विधाचे कलश इत्यादी परा स्थापन कोरका पुढे सांगला म्हण केजी भैमाः राजदशुभाः ताम्राः मृण्मयाः हजे भंगराचे अथवा रुप्पेचे अथवा तंबेचे अथवा मत्येचे खंचे एक कलश स्थापन इत्यादी परते मंडलवैर कोन घेऊन चारी दिक्कांतू चतुर्व्यूह प्रीते अनिरुद्ध प्रद्युम्न संकर्षण वासुदेव म्हणून तसं ते देवालय प्रीतीಗೋಸ್ಕರ सर्व रीतीरी ते आम्ही वस्त्र वेष्टन इत्यादी परा कोन घेऊन एक पन्ना वीड इत्यादी परा दवन घेऊन देवालय सन्निधानांतू एक आम्ही आराधन करचे एक आरंभ कोरका म्हणून सांगून अंतू म्हणतात. अशी पुरुषोत्तम व्रतारंभे स्थापितं पुरुषोत्तमं सराधम देवदेवेशं कलशेन समन्वितं. तसल ते एक आम्ही खंची रीतीरी आरंभ करत असताना ते राधिका सहित पुरुषोत्तम देवालय एक हेमनिर्मित प्रतिमनी परदवन घेऊन कलश स्थापन करून आराधन केला. तसल ते एक आराधन केलं असले ते मंडलोपरी मध्याह्न घेऊन दवन घेऊन
ते आराधन करचेक आरंभ करका आचार्यं वैष्णवं कृत्वा वेद वेदांग पारगम हंगेले आचार्यांक अपोन हाणु वेद वेदांग पारग दावनसिले विष्णु भक्ति परायण दावनसिल तंक अपोन हडक तदनंतर तंक जप करचेಗೋಸ್ಕರ अनेक जन ब्राह्मणांकनी पुरा अपोन हडक म्हणून सांगून घेऊन म्हणतात तदनंतर प्रायश्चित्यादि पुरा करचे हे प्रत्येक अनेक विधान इत्यादि पुरा कोण घेऊन श्रद्धा भक्ति समायुक्तः सपत्नीको मुदान्वितः अर्घ्यम दद्यात प्रहृष्टेन मनसा श्री हरिम स्मरन ह्या एक हंतोसिले मुख्य दावनसिले हे अर्घ्य देव का म्हणून सांगून घेऊन म्हणतात म्हणरी एक हे देवाला प्रीतीಗೋಸ್ಕರ दिवतसले आम्ही खंची रीतीरी एक कृष्ण जन्माष्टमी वेळारी ते चंद्रोदय दत्तन पुरा अर्घ्य प्रदान करता बळया त्यांची रीतीरी हे चंद्रोदय काल म्हणणे मध्यान्ह कालाचेर आम्ही केदना एक हे पूजन करताच की त्या वेळारी ते देवाला प्रीतीಗೋಸ್ಕರ अर्घ्य देव का म्हणून देवदेव नमस्तुभ्यं पुराण पुरुषोत्तम ग्रहाणार्घ्यं मया दत्तं राधया सहितो हरे अशी देवा परमात्मा राधिका सहिती पुरुषोत्तम तुगले सन्निधानांतू हाम अर्घ्य प्रदान करतस म्हणून सांगून घेऊन अनेक रीतीरी देवले सन्निधानांतू अर्घ्य प्रदान करका वंदे नमघनश्यामं द्विभुजं मुरलीधरं पीतांबरधरं देवं सराधं पुरुषोत्तमं अशी ते देवाक आम्ही खंची रीतीरी चिंतन करका म्हणून सांगणारी राधिका सहित दावनसिल दसले हातांतू मुरळी धरलेलं दसले म्हणरी कोळल धरलेलं दसले तसले एक पीतांबर धारण केलेलं दसले अत्यंत सुंदर मेघ श्याम म्हणून म्हणतात तसल ते एक वर्ण असेल तसले ते पुरुषोत्तम देवाले रूप आम्ही चिंतन करका असले एवं भक्त्या हरिं नत्वा सराधं पुरुषोत्तमं चतुर्थ्यंते नाममंत्रे स्थिलहोम चकारयेत तदनंतर ते देवाले नाममंत्रान करताना आम्ही हवनदारीची कुर्का म्हणून सांगून म्हणतात तसल ते तर्पण की तदनंतर ते देवल सन्निधानांतू पुष्पांजली की देवल सन्निधानांतू आरती की हे प्रत्येकने पुरा अर्पण कोरनु आरती करताना नीराजयामि देवेश मिंदीवरदलच्छविं राधिकारमणं प्रेवणा कोटी कंदर्प सुंदरम अशी सांगताची देवाले एक ध्यान करताची निरांजन अर्पण कुर्का म्हणून म्हणतात तंतु ध्यान म्हणतात देवाला ते एक ध्यान खंची रीती असं म्हणून म्हणरी अंतर्ज्योतिर्नंतरत्न खचिते सिंहासने संस्थितं वंशीनाद विमोहितद्व्रजवधू वृंदावने सुंदरं ध्यायेद्राधिकया सगौस्तु भवनि प्रद्योदितोरस्थलं राजद्रत्नकिरीटकुण्डलधरं प्रत्यग्रपीतांबरं अशी देवाले ध्यान करताची देवाल सन्निधानांतू पुष्पांजली अर्पण करका नमस्कार अर्पण करका देवाले सन्निधानांतू आम्ही एक अपूप पूजन म्हणून सांगून करताना पैची दिवसांतू आम्ही चिंतन केला 33 देवते म्हणून म्हणतात विष्णू जिष्णू महाविष्णू असल ते प्रत्येक 33 देवतेंगेలని पुरा कसनकी एक नाममंत्र सांगताची आम्ही पूजन कोर नसतात तसल ते पूजन केलेलं तसल ते देवाक हे दिवस समेत प्रतिदिवस आम्ही देवाला नामस्मरण करताची 33 म्हणजे 33 पटी नमस्कार कोरका म्हणून सांगूनस तंतुही विशेषता घेऊन खंची दिवस आम्ही हे उद्यापन करतात की त्या दिवसाक ते देवाले सन्निधानांतू 33 नमस्कार दरीची अर्पण कोरका म्हणून सांगून घेऊन म्हणतात नौमी नम घनश्यामं पीतवास समुच्युदं श्रीवत्स भासितो रस्कं राधिका सहितं हरिं असले ते देवाले सन्निधानांतू नमस्कार करुका नमस्कार कोण घेऊन आचार्यं तोषयेद भक्त्या वस्त्रेराभरणैरपि सपत्नींगम ततो दद्याद त्रिग्भ्यो दक्षिणां पराम असल ते आम्ही कसन पूजन केला तज्जे पुण्याफल मिळका म्हणून सांगून सर्व दान करचे म्हणून म्हणतात आमगेले आचार्यांक आम्ही दान करचे दान अर्पण करचे ते कोण घेऊन वस्त्र आभरण इत्यादी पर तांक दिवकागे सपत्नीक तांक बैसून घेऊन म्हणरी दंपती पूजन म्हणून लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थ आम्ही कसन दंपती पूजन करतात त्या दिवसाक राधिका पुरुषोत्तम प्रीत्यर्थ दंपती पूजन इत्यादी पर कुरका त्या कोण घेऊन कोण पूरते ऋत्विजी पुरा येऊन पावतात की तांका सर्व दक्षिण देऊन घेऊन संतोष कुरकागे धनुरेका प्रदातव्या सुशीला च पयस्विनी सचैला च सवत्सा च घंटाभरण भूषिता पदाची एक गाय दान कुरका म्हणून सांगूनस खंची रीतीर म्हणून सांगणारी सचैला म्हणरी ना स्नान कोर नसील दसले तशीची तज्जे वस्त्रे ಒಟ್ಟ असील दसले तशीच घंटाभरण ते तक घांटनी बंदित असिली त्या युक्तदान असील दसले एक अत्यंत श्रेष्ठ दान असील दसले गोदान कोरका म्हणून सांगूनस आता कालमानांतू गायनी परदान करचेक
अनानुकूल असल्यार समेत ताजे द्रव्य आमी दिल्लरी जाता अथवा एक रुपयाची कितें गाय दिल्या रिची आमी आमगेले आचार्यांक दिवका म्हणून सांगून म्हणटा ती तसल ते एक गाय इत्यादी पुरा दान करचेगे तदनंतर श्रीमद्भागवतं दद्याद वैष्णवाय द्विजन्मने शक्तिश्चेन्न विलंबेत चलमायुर्विचारयन अशी आम्ही आमगे लग्गी एक शक्ती असेल तेदनाची ह्या एक भागवत रिची दान करका म्हूण एक पुराणाचे रायो म्हणून म्हणतात त्या एक स्थानार असेल तसले अत्यंत श्रेष्ठ जावन असेल तसले श्रीमद्भागवत महापुराण ते पुराणದ ರೀತಿ ह्या ಲೆಕ್ಕಾರಿ ह्या एक पुरुषोत्तम मासांतू आम्ही तद्ये श्रवण करका म्हणून म्हणतात श्रवण करचे समेत आमकां अनानुकूल जाल्यार समेत प्रतिनित्य मला म्हणकेची तंतुले एक एक श्लोकದ ರೀತಿ अथवा अर्ध श्लोकದ ರೀತಿ आम्ही चिंतन करका म्हणून म्हणतात त्यामी जायनी म्हणून जाल्यार समेत एक भागवत ग्रंथ त्या दिवसाक आम्ही पूजन करून घेवन त्या आईल तसले ब्राह्मणांक तांकां आम्ही दान करका म्हणून सांगून घेवन म्हणतात ते कोणाक म्हणून सांगली वैष्णवाय द्विजन्मने कोण विष्णू भक्ती पारायण असता तांकाच ते भागवत ग्रंथ दान करका म्हणून म्हणतात कसले का म्हणून सांगली श्रीमद्भागवतं साक्षात भगवत रूपमद्भुतम यो दद्याद वैष्णवायैव पंडिताय द्विजन्मने असल एक भागवत म्हणून सांगितले साक्षात परमात्मलेच रूपके कृष्णस्तु भगवान स्वयं तसल ते एक भगवंतलेच रूपदान शिल्सले श्रीमद्भागवत ग्रंथ आम्ही यो दद्याद वैष्णवायैव वैष्णवांक म्हळ्यार विष्णू वैरे कोण योग्य जावन आशिल्ले भक्ती दवरनासता तांकां आमी दिलेल मात्रान तशी पंडितांक आनी दिलेल मात्रान सकोटी कुलमुद्धृत्य ह्यप्सरोगण सेवितः विमान मधिरोघ इति गोलोकम योगी दुर्लभम योगींक वच्चेकी अत्यंत दुर्लभ जावन आशिल्ले लोक म्हणून ते गोलोक म्हणतात त्या एक लोक वच्चेಗೋಸ್ಕರ हे भागवत ग्रंथ हंग दान केले मात्रान हंगा विमान वैर बैसून घेवन तशीची विमानांत बसील तेदना अप्सरोगण सेवित सर्व अप्सरा स्त्रियनी पर आसतादी तंगेल निमित्ती सेवनी पर स्वीकार करून घेवन तन्नी ते एक विमान आरूढ जावन घेवन तन्नी गोलोकाक वच्ची तशी दत्ता म्हणून कितली म्हळ्यार सकोटी कुलमुद्रत्य तेंगे समस्त तंगेल कुल उद्धार करून घेवन तांणी शंकर म्हणके दत्ता म्हणून सांगून ताचे खातीर भागवत ग्रंथ दान कराती म्हणून म्हणटात कन्यादान सहस्राणि वाजपेय शतानि च सधान्य क्षेत्रदानानि तुलादानानि यानि च कन्यादान सहस्राणि 1000 कन्यादान अथवा वाजपेय याग म्हणून तज्जे 100 तितले वाजपेय याग अथवा सधान्य क्षेत्रदानानि धान्यनि पर आसील तसले एक क्षेत्र म्हळ्यार गद्द दान केलेलं मात्रान अथवा तुलादानानि तुला तक्कड तज्जे दान केले मात्रान महादानानि यन्यष्टो छंदोदानानि यानि च महादानानि पर खंची पर आसते प्रत्येक दिलेल मात्रान कसन ಹೊಡೊಡ್ಡು पर दानानि पर सांगला पळया तसल ते सर्व दान इत्यादी पर दुखून घेऊ तसल कसन की एक वेदा दुखून दान केले मात्रान देऊ तसं कसन पुण्याफलस तसल पुण्याफल एक भागवत ग्रंथ दान केली मात्रान आमक मेळता म्हणून सांगून घेऊनस असले एक तस्मात् दत्तेन तद्देयं वैष्णवाय द्विजन्मने संभूष्य वस्त्रभूषाभिः हेम सिंहासनस्थितम् असले त्या एक विशेष जावन घेवन सिंहासनारी आशिल्ले तसले एक अत्यंत श्रेष्ठ जावन आशिल्ले तसले एक भागवत ग्रंथ आमी ब्राह्मणांक दान करका म्हूण केवल भागवत ग्रंथ मात्र दान करचे न्ही आमी कालकालाक भागवत कथानी पर आयकूत तशी जावका आमकाची एक मना भितर जिज्ञास येवन घेवन हे भागवतांतू कसन पुर विचार सांगला ते आमी आयकूत तसले तशी तसल ते एक भाग्य दावन अनुग्रह करका तंतु विशेष दावन घेवन हे एक अधिक मासांतू आमी भागवत ग्रंथ आमी दान करचे पुरोच दान केल्यार समेत आमगेल घरकड समेत एक भागवत ग्रंथ केदनाक येदवका कसले एक म्हणारी एक घरकडे भागवत ग्रंथ असल्यारी साक्षात कृष्ण परमात्मोची असला म्हणकेची म्हणटना ताजे कदेरीचपणी आमी हे भागवत ग्रंथ घरकड दवन घेवन नित्य निरंतर ताजे पठण की ते करूत तशी जावका तशीची एक भागवत खंय पूर चलता प्रत्येक कडेन ते देवते इत्यादी पर सर्व तीर्थाचनी पर सन्निधान असता म्हणून म्हणतात तसल ते सन्निधान असेल तसल कडेन खंय भागवत दत्त पळया आमकां कोणें सांगका म्हणून येनाक ते वचून घेवन आमी ते पावन घेवन त्या एक कथा ज्ञानयज्ञ भितरी भाग घेवन तंतु कसन की एक आमकां अमृत मेळटा तसल ते अमृत आमी स्वीकार करता शिदावका ताचे खातीरची असल श्रेष्ठ भागवत एक अधिक मासांतू तंतु दान कराची म्हणून सांगून घेवन म्हणलें आसा
तशीची त्या दिवसाक भागवत ग्रंथ दान करून घेऊन कांस्यानि संपुणान्येव 30 देयानि सर्वथा 30 अपूपैश्च मध्ये संपूरितानि च अशी 33 अपूपनी परा घाण घेऊन अप्प घाण घेऊन कांस्य पात्रांतू कंचिನ ಪಾತ್ರೆ म्हणतात तंतू घाण घेऊन आम्ही तंतू कसनकी पूजन करून पै दिवसा चिंतन केला त्या रीची पूजन करून येऊन योग्य ब्राह्मणांक दान देऊ का म्हणून सांगून प्रत्यभूपम तु यावंती छिद्राणी पृथिवीपदे तावद्वर्षसहस्राणी वैकुंठे वसते नरः अशी प्रत्येक अपूपांतू कितले छिद्र असता भेद असता तिथले वर्षपर्यंत वैकुंठांतू वास्तविक करतो भाग्य मिळता म्हणून मला तसं एक आम्ही ऐकून पण हे अपूपदान कराती म्हणून अनेक जण अपूपदाननी पर करतात कोण करणी घेतले पर्यंत त्यांनी समेत हे अपूपाचे दान करचे एक प्रयत्नपूर्वक दान घेऊन प्रयत्न करका म्हणून सांगून म्हणतात हतप्रयाति गोलोकम निर्गुणम योगी दुर्लभम यद्गत्वा निमर्तन्ते ज्योतिधाम सनातनम त्या एक दिल्ली मात्रान अपूपदान दिल्ली मात्रान योगींक वच्चे एक अत्यंत दुर्लभ दान सिलसले अत्यंत श्रेष्ठ दान सिलसले गोलोकाक ते वचून घेऊन पावताच ते गोलोक म्हणणारी निर्गुणम म्हणून म्हणला खंचे एक दुष्ट गुण नाके येते तसल ते एक अत्यंत श्रेष्ठ गोलोकाक ते वचून घेऊन यद्गत्वान निवर्तन्ते ते शंकर म्हणून दारी वापास येवची म्हणून नाके तसल ते एक लोकाक वचून घेऊन पावताती म्हणून सांगून घेऊन म्हणलस अतली दिवून घेऊन निर्धनेन यथाशक्त्या कार्याणि व्रतपूर्तये अथवा अपूप सामग्री मभक्वाम सफलाम पराम आमकां अपूप करचे समय ना अथवा अपूप करतीतले आमगेले द्रव्य ना अथवा अपूप करचे कसन व्यवस्था ना आमगे लगी कसन करेत म्हणून सांगणारे आमगेले कितले संपद ताका अनुगुण जावन घेवन आम्ही ताका अप्प करचे दावका जाले कसन कसन सामग्री दावका ते सामग्री आम्ही ब्राह्मणांक अर्पण करका म्हणून सांगून म्हणतात निमंत्रितानां विप्राणां शस्त्रीकाणां नराधिप संकल्पंच प्रकुर्वीत पुरुषोत्तम सन्निधौ असले आमंत्रण दिलल तसले ब्राह्मणांकनी पुरा विशेष दावन घेऊन भोजन करचेक संकल्पद रीची पुरुषोत्तम सन्निधानांतू कोरका म्हणून म्हणतात कसन ते प्रार्थना म्हणरी श्रीकृष्ण जगदाधार जगदानंदकारक ऐहिकामुष्मिकान कामान निखिलान पूरयाशमे अशी देवलगी प्रार्थना दवनु गोविंदम भोजयेत ब्राह्मणान मुदा गोविंदम संप्रार्थ्य गोविंद देवाक संप्रार्थ्य कोण घेऊन तंत्र ब्राह्मणांक भोजन निपुरा करतशी तांगेले निवेदन कोण घेऊन तांगेले सर्व सपत्नीक दावन कसन आणि भोजन करतसजी साक्षात राधिका सहित पुरुषोत्तम देवोची भोजन स्वीकार करतसजी म्हणून सांगून घेऊन तांगेले सन्निधानान तम्मी ते रूप चिंतन कोरनु कसन कसन आम्ही एक रांधप करू दत्ता शक्य दत्ता तसले योग्य दावनसिल तसले श्रेष्ठ दावनसिले परमान्न इत्यादी परा आम्ही कोण घेऊन तंगेले सन्निधानांतू अर्पण कोण घेऊन त्यांनी संतोषारी भोजन कोरका इदम स्वाद मुदा भोज्यम भवदर्थे प्रकल्पितम याच्यताम रोचते ब्रह्मन यन्मया पाचितम प्रभो अजस्तन ब्राह्मणांक सुवासिने लगी तंगेले निंबूका कई तुमगेलಗೋಸ್ಕರच हे सर्व पदार्थांनी पराम प्रयत्नपूर्वक दावन घेऊन पाचन केला त्या केलेलं तसले तुम्ही यथेष्ट दावन घेऊन तुम्ही स्वीकार करका निधान दावन घेऊन भोजन करका हे कोण घेऊन गरकड केलेलं तसले तुम कसन कसन इष्टस प्रत्येक तुम्ही स्वीकार कराची म्हणून सांगून घेऊन तंगेले सन्निधानांतू प्रार्थना कोण धन्योस्मी अनुग्रहीतोस्मी हा धन्यदल्लो अनुग्रहीतदल्ल हाम मिगेले जन्म सार्थक्यदल्ले म्हणून सांगून घेऊन तंगेले सन्निधानान प्रार्थना करताची तांबूर दिवचे म्हणून अशें आसतना आमगेले घरकडे खंयचेची एक देवता कार्यस्य बरो पितृकार्य दत्तना ब्राह्मणांनी भोजन केल्लरी कस्सनी एक आमी आचरण करका म्हणून सांगून हज्जी मुखांतर रीची आमकां विशेष दावन घेवन पुरुषोत्तम मास महात्म्य मेळटले रीची विशेष दावन घेवन सांगिलस अशें सांगून घेवन दर्शस्य दिवसे प्राप्ते कुर्यात् जागरणं निशी राधिका सहितं हेमं पूजयेत पुरुषोत्तमं दर्शस्य दिवसे अमावास्ये म्हणून म्हणतात त्या दिवस पबिल तेदना पुरुषोत्तम मासाचे अंतिम दिवसाक घेऊन पबिल तेदना जागरण कोरका म्हणून सांगून खंयचे रितीरी एकादशीक समेत जागरण कोरका म्हणस अथवा खंयचे एक व्रत ಹೊರಡ್ಡು व्रत अंतानी जागरण असतगी त्या वेळारी कशी जागरण करतागी तशीची हंगा जागरण कोरनु हैममयम म्हणारी सुवर्ण निर्मित केलेलं सरे त्या राधिका सहित पुरुषोत्तम देवाक विशेष दावन घेऊन पूजन कोरका म्हणून सांगून अशी सांगून घेऊन तदनंतर ते पूजन पूर्ण झाल्यानंतर ते विसर्जन कोण घेऊन आचार्याय तदोदद्यात उपहारम समूर्तिकम
असल ते आचार्यांक आम्ही ते सर्व मूर्ती सहित जाऊन घेऊन देऊन घेऊन अन्नदान इत्यादी परा कोण घेऊन ते देवालय सन्निधानांतू प्रीतीಗೋಸ್ಕರ देऊ का म्हणून सांगून म्हणतात येन केनाप्युपायेन व्रतमेतत् समाचरेत कार्याच्च पर्या भक्त्या दानं वित्तानुसारतः अशा असताना खंचे एक उपायन करताना ह्या एक पुरुषोत्तम मासाचे व्रत आचरण कोरका आचरण करून घेऊन भक्त्या अत्यंत भक्तीने करताना दानं वित्तानुसारतः आमगेले असेल तसले संपत्ताक अनुसार जाऊन घेऊन आम्ही यथाशक्ती दान इत्यादी परा कोरका नारी वाथ नरो वापी व्रतमेतत् समाचरेत दुःख दारिद्र्य दौर्भाग्यम नाप्नुयात् जन्म जन्मनी अशी कोणेयश्य पुरो स्त्रीयश्य पुरो अथवा पुरुषवर्गस्य पुरो अथवा कोणेयश्य पुरो त्यजन हे एक पुरुषोत्तम मासाचे व्रत केलेलं मात्रान दुःख दारिद्र्य दौर्भाग्य खंचे रीतिरी असल्यार समेत सर्व नाश करतके तो परमात्मु ये कुर्वन्ति जनालोके नाना पूर्ण मनोरथाः विमानान्यधिरो हेव याति वैकुंठमुत्तमम् असले एक अत्यंत श्रेष्ठ दावनसिने हे एक व्रत मनोरथ पूर्ण करतसले व्रत कोण हे अत्यंत भक्तिपूर्वक दावन घेऊन करताच की त्यांनी विमानारूढ दावन घेऊन वैकुंठाक वतसले एक तांकां भाग्य मिळता तशे तरेची पुरुषोत्तम मास व्रत हे प्रति 33 महिने एक पडी होतसले पुरुषोत्तम मासांतू सर्व जनान पुरुषोत्तम प्रीतीಗೋಸ್ಕರ आराधन कोरका म्हणून सांगून हे एक व्रताचे उद्यापन खंचे रीतीर कोरका म्हणून सांगून हे एक अध्याय भितरी विशेष दावन घेऊन मार्गदर्शन दिलेलंस अशी आम्ही समेत मना भितरी चिंतन करून घेऊन पुरुषोत्तम मासांतू केलेलं तसले व्रत देवाल सन्निधानांतू अर्पण करून घेऊन देवाले अनुग्रहाक पात्र जाव्या म्हणून सांगताजी हे दोन उत्तर हरिगुरु चरणा भितर अर्पण करतस. श्रीकृष्णार्पणमस्तु.